निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र कन्याकुमारी सादर करत आहे भगिनी निवेदिता भारतासाठी समर्पित जीवन या पुस्तकातील काही भाग। नमस्कार, मी मधुरा पुजारी। भगिनी निवेदिता लेखन शक्तीची स्वामिनी, भारताची कैवारी। स्वतःच्या प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये निवेदिताची एक सवय होती। स्वामी विवेकानंद जे काही बोलत असत, मार्गदर्शन करत असत, त्या सर्वांची टिप्पणं ती घेत असे, नंतर शांतपणे त्यावर विचार करत असे। त्यामुळं स्वामीजींना नेमकं काय म्हणायचं आहे हे तिच्या नीट लक्षात येई। अशा चिंतन प्रक्रियेत भारताचा आत्मा कशात आहे याचा साक्षात्कार तिला झाला। तिच्या सिद्धहस्त लेखणीद्वारे तिनं संपूर्ण जगासमोर तो मांडला। भारतीय संस्कृतीवरील तिचे सर्वोत्कृष्ट ग्रंथ म्हणजे द वेव ऑफ इंडियन लाईफ आणि द क्रॅडल टेल्स ऑफ हिंदुइझम। त्यापैकी द वेव ऑफ इंडियन लाईफ या पुस्तकानं संपूर्ण जगात एक वैचारिक खळबळ निर्माण केली। तिचं हे पुस्तक म्हणजे भारतीय संस्कृतीवरील एक अभ्यासपूर्ण आणि विनम्र भाष्य आहे। या पुस्तकाच्या माध्यमातून तिनं भारतीय संस्कृतीचं आणि सभ्यतेचं कलंकित आणि विकृत दर्शन घडवणाऱ्या पाश्चात्य विद्वानांना सणसणीत आणि सडेतोड उत्तर दिलंय। जवळपास सर्वच आघाडीच्या वृत्तपत्र आणि नियतकालिकांनी या पुस्तकाची समीक्षा केली। बहुतेकांनी कौतुक केलं तर अनेकांनी टीकाही केली। लंडन येथील एका नियतकालिकाचा समीक्षक म्हणतो, ज्या पाश्चिमात्य महिलांनी आपण हिंदू भगिनीनं लिहिलेलं हे पुस्तक वाचलं असेल, ज्या पाश्चिमात्य महिलांनी आपल्या हिंदू भगिनीनं लिहिलेलं हे पुस्तक वाचलं असेल त्यांना आपले विचार पडताळून मार्गारेट नोबेल यांच्या विचारांना सहमती दर्शवणं, सहानुभूतीनं त्यांना स्वीकृत करणं सहज शक्य होऊ शकेल। त्याचबरोबर भारतावर अधिराज्य करणारी जी काही मंडळी आहेत, ज्यांनी भारताविषयीची आपली धारणा पूर्वग्रह दूषित असलेल्या आणि थोडीफार सहानुभूती दाखवून धर्मांतराच्या जाळ्यात लोकांना अडकवणाऱ्या, मिशनरीजनी पाठवलेल्या खोट्या अहवालावर अवलंबून जी चुकीची करून घेतली आहे त्यांना, तसंच दुर्बोध साहित्यानं अपप्रचाराला हातभार लावणारे जे लेखक आहेत किंवा अँग्लो इंडियन लोकांप्रमाणे नुसती बडबड करून लोकांची दिशाभूल करणारे जे आहेत, त्या सर्वांनी मार्गारेट नोबेलच्या या काव्यमय आणि विद्वत्तापूर्णतेनं लिहिलेल्या पुस्तकाच्या प्रकाशात स्वतःच्या संकल्पनांचा, गृहीतकांचा, सिद्धांतांचा आणि धारणांचा पुनर्विचार करावा। या पुस्तकाच्या प्रकाशनानंतर मिशनरी लोक प्रचंड संतापले। त्यांनी आपल्या विरोधाची गती अधिक वाढवली। निवेदिताच्या या पुस्तकात चुकीचं चित्र मांडलं गेलं हे दाखवण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले।
त्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून इंग्रज महिला मिशनरी मिस ॲनी विल्सन कार्माइकल हिनं एक पुस्तक प्रकाशित केलं. त्याचं नाव होतं थिंग्स ॲज दे आर. त्याचा उद्देश एकच की निवेदितानं तिच्या पुस्तकात मांडलेले विचार खोडून काढणं. याची जाणीव निवेदिताला होतीच. मिस मॅकिऑडला लिहिते, मिशनऱ्यांचा व्यक्तिगत पातळीवरील विरोध आता पुस्तक पातळीवर उतरलाय. पण कधीकधी हे लोक गमतीदारपणे वागतात. वास्तविक माझं हे पुस्तक खरं म्हटलं तर भारत समजावून घेण्यासाठी आहे आणि सगळ्या जगानं त्याला मान्यता दिली आहे की यातलं वास्तव हे अर्धसत्य नाही तर पूर्ण सत्य आहे. निवेदिताला कधीच वाटलं नाही की आपण या पुस्तकाच्या लेखिका आहोत. तिला वाटायचं हे आपलं नसून स्वामीजींचं पुस्तक आहे. स्वामीजींनी आपल्यासमोर भारतवर्षाचं जे चित्रण केलं आहे ते फक्त आपण शब्दबद्ध केलं आहे इतकंच. हे पुस्तक तिनं स्वामीजींना समर्पित केलं. ते करताना तिनं स्वामीजींचे आवडते शब्द वाह गुरु की फते याची आवर्जून नोंद घेतली. या पुस्तकाची 1918ला दुसरी आवृत्ती प्रकाशित झाली. त्याला रवींद्रनाथ ठाकूर यांची प्रस्तावना आहे. या पुस्तक प्रकाशनानंतर निवेदितांनी तिची जिवलग मैत्रीण आणि विवेकानंदांची सहकारी मिस जोसेफाईन मॅकिऑड हिला पत्र लिहिलं. त्यात ती म्हणते, तुला माहिती आहे का माझं पुस्तक प्रकाशित झालं ते? माझा विश्वास आहे की हे पुस्तक म्हणजे केवळ स्वामीजींची कृपा आहे. माझी खात्री आणि विश्वास आहे की तुलाही असंच वाटेल. मिस मॅकिऑडला लिहिलेल्या दुसऱ्या पत्रात ती म्हणते, जर स्वामी विवेकानंद त्यावेळी लंडनला आले नसते तर माझं जीवन हे एका मस्तकविहीन शरीराप्रमाणेच राहिलं असतं. परंतु मला हे माहीत होतं आणि तसं मी बोलतही असते की एक दिवस मला भगवंताचं बोलावणं येईल आणि तसं झालं देखील. आता पुन्हा तुला मी विचारते, स्वामीजी लंडनला आलेच नसते तर? माझ्या अंतःकरणात अग्नीच्या ठिणग्यांप्रमाणे तडतडणारा तो ध्वनी पण निस्तब्ध. अनेक वेळा पुन्हा पुन्हा हातात पेन घेऊन शांत बसलेली मी पण अबोल. पण आता सारंच बदललेलं आहे. एक नवीन सुरुवात झाली आहे जिला कदापही अंत नसणार आहे. माझ्या जीवनाची निर्मिती ज्या जगासाठी झाली आहे त्या जगाला माझी गरज आहे. मला तिथं गेलंच पाहिजे. निवेदिताचे स्वामी विवेकानंदांवरलं पुस्तक म्हणजे द मास्टर ॲज आय सॉ हिम. हे पुस्तक अतिशय उत्तम साहित्यकृती समजलं जातं. निवेदिताचं संपूर्ण व्यक्तिमत्व त्यात प्रकट झालं आहे. हे पुस्तक म्हणजे स्वामीजींच्या जीवनावरील गद्य काव्यच आहे. ते इतकं सुंदर आणि चिरंतनाचा दिव्य स्पर्श प्राप्त झालेलं साहित्य आहे की त्याचे तंतोतंत स्पष्ट आणि सर्वस्पर्शी स्वरूपात भाषांतर करणं अद्यापही जमलेलं नाही. या लिखाणात तिचा आत्माच जणू प्रकट झालेला आहे. नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ ठाकूर हे निवेदिताचं भारतप्रेम आणि तिची हिंदू धर्मावरील श्रद्धा पाहून आश्चर्यचकित व्हायचे. तिचं हिंदू धर्मावरचं प्रेम भक्तिभाव पाहून तसंच इंग्रजांच्या बाबतीत असलेली तिची उदासीनता पाहून ते अतिशय प्रभावित झाले. त्याचा प्रभाव म्हणजे त्यांची गोरा या नावाची प्रसिद्ध कादंबरी आहे. या कादंबरीचं मध्यवर्ती पात्र जे गोरा आहे ते त्यांनी निवेदितांना समोर ठेवून रंगवलं आहे. निवेदिता बोचपाऱ्यात राहायची. तिच्याकडं जाऊन ते आपलं लिखाण तिला दाखवायचे. त्या संबंधात तिच्याकडून मिळालेल्या सूचना प्रतिक्रिया याचा ते आदरपूर्वक स्वीकारही करायचे. बंगाली वाङ्मय कृतीचं समीक्षण करण्याइतपत बंगाली भाषेचं ज्ञान निवेदिताला होतं. रवींद्रनाथांच्या काही विचारांवर तिनं सडेतोड टीका केली. रवींद्रनाथ म्हणतात, तिच्या स्पष्ट निर्भळ टीकेचा फायदा मला पुढील काळात चांगलाच झाला. त्याबाबत रवींद्रनाथ ठाकूरांनी तिच्याबद्दल अपार कृतज्ञता व्यक्त केली.
भगिनी निवेदितानं रवींद्रनाथ ठाकूरांच्या काबुलीवाला या प्रसिद्ध बंगाली कथेचा इंग्रजी अनुवादसुद्धा केलाय. एका खेड्यातील लोकांमध्ये निवेदिता वावरत असताना त्यावेळी तिच्या ठायी अस्तित्वात असलेल्या खऱ्या मातृभावाचं दर्शन रवींद्रनाथांना घडलं. त्याबाबत आपलं मत व्यक्त करताना रवींद्रनाथ ठाकूर म्हणतात, कुटुंब संकल्पनेच्या पलीकडे जाऊन आपल्या मातृभावानं सबंध देशाला सिंचन करणारी चैतन्यमूर्ती आम्ही यापूर्वी कधीही पाहिलेली नाही. यामुळंच की काय तिला लोकमाता म्हटलं जातं. तिच्या लिखाणामागील रहस्यही हेच आहे. भारतावरील प्रेम, भारतातील लोकांविषयी वाटणारा अपार जिव्हाळा यामुळं ती लिखाणाला प्रवृत्त झाली. त्यांचा बचाव करणं, प्राचीन भारतीय संस्कृतीची ज्ञानात्मक खोली जगातील लोकांसमोर आणणं आणि त्याचबरोबर तिच्या सामाजिक जीवनातील सौंदर्य अधोरेखित करणं, प्रकट करणं यासाठी तिनं आपली लेखणी वापरली. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.